स्वाध्याय इयत्ता 7वी विषय विज्ञान पाठ 10वा आपत्ती व्यवस्थापन। प्रश्न पहिला, आमच्यातील वेगळे कोण आहे? दुष्काळ, भूकंप, ढगफुटी, रेल्वे अपघात। वेगळा शब्द रेल्वे अपघात। कारण इतर सर्व नैसर्गिक आपत्ती आहेत। अवर्षण, अतिवृष्टी, वादळे, त्सुनामी। वेगळा शब्द अवर्षण। कारण अवर्षण कोरडी परिस्थिती दाखवतो, इतर सर्व पाण्याशी निगडीत आहेत। शिलारस, उष्ण चिखल, राख, टोळधाड। वेगळा शब्द टोळधाड। कारण इतर सर्व ज्वालामुखीच्या उद्रेकाने फेकल्या गेलेल्या वस्तू आहेत। पीक वाहून जाणे, पिकांवर कीड, ज्वालामुखी, पीक करपणे। वेगळा शब्द ज्वालामुखी। कारण इतर सर्व पिकांशी संबंधित आहेत। प्रश्न दुसरा, सांगा पाहू या आपत्तीवरील उपाय। दुष्काळ, पाण्याची नासाडी न करणे आणि असलेल्या पाण्याचा नियोजनपूर्वक वापर करणे। वापरलेल्या पाण्याचा पुनर्वापर करणे। स्थानिक पातळीवर जलसंधारणाचे बांध बांधून किंवा इतर उपायांनी योग्य नियोजन करणे। वृक्षतोड थांबवून मोठ्या प्रमाणात जमिनी वृक्ष लागवडीखाली आणणे। जागतिक हवामान बदल होत आहे हे लक्षात घेऊन पाणी आणि अन्न पुरवठा यांचे नियोजन करणे। वीज पडणे, आकाशात विजांचा लखलखाट चालू असेल अशा वेळी सुरक्षिततेसाठी घरातच थांबावे। उंच ठिकाणी, मैदानात, झाडाखाली आसरा घेऊ नये, इथे विजा पडण्याची शक्यता जास्त असते। विजेचा खांब, टेलिफोनचा खांब, टॉवर, तारेचे कंपाऊंड अशा ठिकाणी थांबू नये। पाण्यात उतरू नये, पोहणे टाळावे। घरावर तडित रक्षक बसवावा। वादळे, वादळी वाऱ्याने मोठी झाडे उन्मळून पडतात, त्यामुळे अशी झाडे नियमित छाटून संभाव्य नुकसान टाळावे। वादळात अडकून पडल्यास सुरक्षित जागी आसरा घ्यावा। आपला ठावठिकाणा जवळपासच्या नातलगांना, मित्रांना कळवावा। शक्यतो वीज पुरवठा बंद ठेवावा। वादळात सापडलेल्या इतरांनाही मदत करावी, त्यांना आसरा द्यावा। जाहीर सूचना ऐकून त्याप्रमाणे कृती करावी। उदाहरणार्थ, एखाद्या भागात वादळ येणार असेल तर आधीच तेथील लोकांना सुरक्षित जागी हलवले जाते। रेडिओ व दूरदर्शनच्या बातम्या ऐकत राहाव्यात। ढगफुटी, ढगफुटी झाल्यास खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, त्यामुळे आपण लवकरात लवकर सुरक्षित जागी जाणे महत्त्वाचे आहे। डोंगर पायथ्याशी, नदी किनारी किंवा समुद्राच्या किनारी थांबण्यात धोका आहे, त्यामुळे अशा ठिकाणी जाणे टाळावे। आपण सुरक्षितरित्या घरात राहावे आणि दुसऱ्यांना पण सुरक्षित ठिकाणी जाण्यास मदत करावी। प्रश्न तिसरा, सत्य की असत्य ते सकारण सांगा। वादळ येणार आहे ही माहिती गुप्त ठेवायची असते। असत्य। वादळ येणार असले की तेथील रहिवाशांना सतर्क करायचे असते। लोकांना आधीच माहिती देऊन सुरक्षित ठिकाणी हलवले तर प्राणहानी टळू शकते। आकाशात वीज कडाडत असताना पोहू नये। सत्य।
आकाशातील वीज पाण्यात उतरू शकते. पाण्यात विजेचा प्रवाह शिरल्यास गंभीर इजा होते किंवा मृत्यूही ओढवतो. ज्वालामुखीचा उद्रेक टाळता येणे शक्य आहे. असत्य. ज्वालामुखीचा उद्रेक नैसर्गिक घटना आहे. कोणत्याही उपायांनी किंवा आधुनिक तंत्रज्ञानाने असा उद्रेक थांबवता येणार नाही. अतिवृष्टीमुळे दुष्काळ पडतो. सत्य. अतिवृष्टीमुळे पीक वाहून जाते. अशा दुष्काळाला ओला दुष्काळ असे म्हणतात. प्रश्न 4. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्सुनामी म्हणजे काय? ती कशी निर्माण होते? त्सुनामी म्हणजे किनाऱ्यावर येऊन धडकणारी पाण्याची मोठी लाट. हा मूळ जपानी शब्द आहे. या लाटा महासागराच्या तळाशी होणाऱ्या भूकंपामुळे तसेच ज्वालामुखीमुळे निर्माण होतात. महासागराच्या तळाशी भूकंप व ज्वालामुखीचे उद्रेक झाल्यावर बाहेर पडणाऱ्या ऊर्जेमुळे महासागरात विशिष्ट प्रकारच्या ताशी 800 ते 900 किलोमीटर इतका वेग असणाऱ्या लाटा तयार होतात. उगमस्थानाजवळ फार उंच नसणाऱ्या या लाटा खूप वेगाने दूरवर पसरतात. त्या किनारी भागाकडे पोहोचतात तेव्हा त्यांची उंची खूपच म्हणजे सुमारे 100 फुटांपर्यंत वाढलेली दिसते. लाटांचा वेग आधीपेक्षा कमी होतो, परंतु त्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. ढगफुटी म्हणजे काय? अतिशय थोड्या कालावधीत ढग फुटल्याप्रमाणे येणारा मुसळधार पाऊस म्हणजेच ढगफुटी होय. जलचक्रात काही वेळा बदल घडतो. पाऊस देणाऱ्या ढगांतून खाली आलेले पाणी जमिनीवर पाऊस बनून पडण्याऐवजी जमिनीकडील उष्ण तापमानामुळे त्याची परत वाफ होऊन ती त्या ढगांतच सामावली जाते. यामुळे अशा ढगात वाफेचा अधिक साठा होतो. येथे शीघ्र संगणन क्रिया घडून अशी ढगफुटी होते. सुमारे 100 मिलीमीटर प्रति तास किंवा त्यापेक्षा अधिक प्रमाणात पाऊस अचानकपणे एखाद्या विशिष्ट व लहान अशा भूभागावर ढगफुटीमुळे पडतो. ज्वालामुखीचे परिणाम स्पष्ट करा. भूगर्भातील रासायनिक पदार्थ, शिलारस, बाष्प, उष्ण चिखल, गंधक इत्यादी भूपृष्ठावर येऊन साचून त्यापासून डोंगर व टेकड्या यांची निर्मिती होते. ज्वालामुखीतून बाहेर पडणारी राख आणि वायू यामुळे वातावरणात हवा प्रदूषण होते आणि तापमान बरेच वाढते. ज्वालामुखीमुळे अनेकदा पाऊस पडतो. लाव्हारसाखाली जंगल, वस्त्या गाडल्या जातात. मानवासाठी जीवित आणि वित्तहानी होते. निसर्गासाठी भूभागच बदलून जातो. जसे समुद्रातील ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे काही बेटे निर्माण होतात. विजेपासून जीवितहानी टाळण्यासाठी कोणते उपाय आहेत? आकाशात विजांचा लखलखाट चालू असेल अशा वेळी सुरक्षिततेसाठी घरातच थांबावे. उंच ठिकाणी, मैदानात, झाडाखाली असा आसरा घेऊ नये. इथे विजा पडण्याची शक्यता जास्त असते. विजेचा खांब, टेलिफोनचा खांब, टॉवर, तारेचे कंपाऊंड अशा ठिकाणी थांबू नये. पाण्यात उतरू नये. पोहणे टाळावे. घरावर तडित रक्षक बसवावा. टीप: प्रश्न दुसरा आ आणि या प्रश्नाचे उत्तर सारखेच आहे. प्रश्न 5वा. महाराष्ट्रामध्ये आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत महापूर, दरडी कोसळणे अशा आपत्तींवर कोणकोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत? ज्यावेळी नैसर्गिक आपत्ती येतात त्यावेळी जीवित आणि वित्तहानी होऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीत आपत्ती व्यवस्थापन विभागाची स्थापना केली आहे.
या विभागातर्फे वादळ, भूकंप अशा आपत्तींची पूर्वसूचना जनतेला देण्यात येते. भारत सरकारने राष्ट्रीय पूर आयोगाची स्थापना 1976 साली केलेली आहे. याच्याच अंतर्गत महाराष्ट्रात देखील पूर नियंत्रणासाठी विशेष प्रयत्न केले जातात. राष्ट्रीय स्तरापासून ते गाव पातळीपर्यंत पूर नियंत्रणासंदर्भात जो आराखडा तयार केलेला असतो त्याच्यानुसार मोठ्या प्रमाणावर वित्त व जीवितहानी टाळता येते. मोठ्या पावसात किंवा वादळात सापडलेली तसेच कोसळणाऱ्या दरडींच्या आसपासची गावे रिकामी करून त्यांना पर्यायी जागा दिल्या जातात. दुर्घटना झाल्यास त्यांना पुन्हा वसवले जाते. आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत आपल्या नागरिकांचे रक्षण व्हावे यासाठी शासन सहाय्याच्या योजना राबवते. प्रश्न 6. आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात तुम्ही तुमच्या घरामधील कोणकोणत्या बाबी तपासून पाहाल का? घराची तपासणी करू. सुटे सामान विखुरले जाऊ नये म्हणून एकत्रित ठेवू. दरवाजे व खिडक्यांमधून हवा किंवा पाणी आत येऊ नये म्हणून त्या व्यवस्थित आहेत की नाही ते तपासून घेऊ. त्यांना झडपा बसू. आपत्तीवेळी घरावर झाड किंवा फांद्या पडू नये म्हणून घराजवळ मोठे झाड असेल तर त्याच्या सहज तुटू शकतील अशा फांद्यांची छाटणी करू. जुने वाळलेले झाड असेल तर ते कापून टाकू. काही अपाय झाल्यास प्रथमोपचार पेटीचा उपयोग पडू शकतो म्हणून प्रथमोपचार पेटी योग्य साहित्यांसह अद्ययावत ठेवू. वीज खंडित झाल्यास प्रकाशासाठी बॅटरीवर चालणारी विजेरी किंवा कंदील सुस्थितीत ठेवू. घराजवळ वीज पडू नये म्हणून घरावर तळीत रक्षक बसवू. वेळेवर अन्न शिजवता येणार नाही म्हणून घरात कोरडे व लवकर खराब न होणारे अन्नपदार्थ ठेवू.